नमस्ते. वऱ्हाडी झटकामध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. संक्रांत म्हटली की तिळगुळाचे लाडू हे आलेच. पाकातले अख्ख्या तिळाचे लाडू तर आपण नेहमीच बनवतो, पण यावेळी जरा वेगळ्या प्रकारे आपण हे लाडू बनवणार आहोत. चला तर सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. तर सर्वात आधी आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. इथं मी 2 वाट्या तीळ घेतलेले आहेत. मी जे हे तीळ घेतलेले आहेत ते पॉलिश नसलेले तीळ घेतलेले आहेत. शेतातून डायरेक्ट आणल्यामुळे मी याला छान धुवून स्वच्छ करून सुकवून घेतलेले आहेत. यामध्ये जरा काळे तीळसुद्धा आहेत, पण ते वेगळे काढायची गरज नाही, कारण ते सुद्धा पौष्टिक असतात. त्याऐवजी तुमच्याकडे जर पॉलिश केलेले तीळ असतील तरी ते वापरले तरी काही हरकत नाही. तीळ जे आहेत ते आपल्याला भाजताना गॅस अगदी लो फ्लेमवर ठेवायचा आहे. तो जर हाय फ्लेमवर असला तर तीळ उडतील आणि जळायला लागतील. जळाल्यामुळे त्याला रंग काळा येईल, अगदी काळे होतील. तसे आपल्याला नको आहेत आणि ते नीट भाजल्यासुद्धा जाणार नाही. त्यामुळे स्लोवरती ठेवून एक 5 ते 6 मिनिटं आपल्याला हे छान भाजून घ्यायचे. तर आता इथे 6 मिनिटं झालेली आहेत. तीळ छान भाजले गेलेले आहे. एक सुंदरसा सुवास असा तीळ भाजल्याचा पसरलेला आहे आणि भाजताना हे तीळ हलके होत आहेत आणि आकाराने सुद्धा थोडे मोठे होतात. त्यावरनं समजायचं की तीळ हे झालेले आहेत. आता गॅस बंद करून घेऊयात. तर इथे 1 वाटी शेंगदाणे घेतलेत. जेवढे तीळ घेतलेत त्याच्या अर्ध्या प्रमाणात आपल्याला शेंगदाणे घ्यायचे आहेत आणि एक अगदी छोटा चमचा पाणी घ्यायचं आहे आणि शेंगदाण्यावरती घालून ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. शेंगदाणे ओले होतील इतपतच पाणी त्यात घालायचं आहे. शेंगदाण्यात पाणी का घातलं याचं कारण आपण पुढे बघणारच आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तिळाप्रमाणेच आपल्याला हे सुद्धा भाजून घ्यायचे आहेत आणि भाजताना शेंगदाणेसुद्धा आपल्याला अगदी लो ते मीडियम फ्लेमवर भाजायचे आहेत. अगदी हाय फ्लेमवरती ठेवून ते भाजले जाणार नाहीत आणि जळतील असं करायचं नाही आहे. शेंगदाणे किंवा तीळ भाजताना कुठल्याच प्रकारची घाई करायची नाही आहे, कारण भाजणी जर व्यवस्थित असली तरच याचे लाडू जे आहेत ते स्वादिष्ट होणार आहेत. त्यामुळे लो ते मीडियम फ्लेमवर गॅस ठेवून 5 ते 6 मिनिटं अगदी खरपूस होईपर्यंत शेंगदाणे छान भाजून घ्यायचे आहेत. तर शेंगदाणे छान असे भाजले गेलेले आहेत. आता गॅस बंद करून पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचे आहे. तर इथे शेंगदाणे पूर्णपणे थंड झालेले आहेत. आता सगळ्यांचंच न आवडतं काम म्हणजे शेंगदाण्याची सालं काढणं. पाणी आपण शेंगदाण्यामध्ये त्यासाठीच घातलं होतं की पाणी घातल्याने सालं अगदी पटकन निघतात. आता अशाच प्रकारे मी पूर्ण हे सालं याची काढून घेते. तर इथे अशा प्रकारे मी शेंगदाण्याची सगळी सालं काढून घेतलेली आहेत आणि हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. दाण्याचं कूट करत असताना अगदी बारीक असं करायचं नाही, थोडं जाडसर ठेवायचं, कारण दाताखाली दाणे आलेले चवीला छान लागतात. आणि मिक्सरमध्ये फिरवत असताना फिरवायचं आणि बंद करायचं, थोडं मिक्स करायचं, लगेच बटन फिरवायचं आणि बंद करायचं, असे 2 ते 3 वेळा करायचं, जेणेकरून ते एकसारखं बारीक होईल. नाहीतर खालचे जे शेंगदाणे आहेत ते एकदम बारीक असे होतात आणि वरचे तसेच राहतात. त्यामुळे बंद सुरू असं करूनच शेंगदाण्याची अशी ही भरड करून घ्यायची. आणि ही मी इथं एका ताटात काढून घेते. अशा प्रकारे तीळसुद्धा मिक्सरला छान वाटून घ्यायचे आहेत. शेंगदाण्याप्रमाणेच तीळ वाटताना सुद्धा बंद सुरू करूनच आपल्याला हे वाटून घ्यायचे आहेत, कारण तीळ जर एकसारखे मिक्सरला लावले तर ते तेल सोडतात आणि मग चवीला सुद्धा जरा तेलकट लागतील. आणि वाटताना अगदी पीठ करून घ्यायचं नाही आहे, थोडं दरदरं असंच आपल्याला याला वाटून घ्यायचं आहे मिक्सरला. त्यामुळे वाटताना सारखं मिक्सर सुरू न ठेवता बंद सुरू असं 3-4 वेळा करून वाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे इथे तीळसुद्धा या ताटात मी काढून घेतलेले आहेत. तर इथे आपल्याला गूळ घालायचं आहे. इथे मी 1.5 वाटी गूळ घेतलेला आहे. जेवढं शेंगदाणे आणि तिळाचं मिळून प्रमाण होतं त्याच्या अर्ध्या प्रमाणात गूळ घेतला आहे. 1 वाटी शेंगदाणे आणि 2 वाटी तीळ असं टोटल 3 वाटी हे प्रमाण होतं. 3 वाटीला आपण 1.5 वाटी एवढा गूळ घेतलेला आहे. सोबतच यात मी 1 चमचा वेलची पूड घालते. इथं होईल तेवढा गूळ मोकळा करून घ्यायचा आहे. हाताने जेवढा शक्य असेल तेवढा हा बारीक करून घ्यायचा आणि बारीक झाल्यावरती हे सगळे पदार्थ छान एकजीव करायचे. आता हे सगळं मिश्रण आपल्याला पुन्हा एकदा मिक्सरला वाटून घ्यायचं आहे, जेणेकरून गूळ जो आहे तो बारीक होईल आणि तीळ आणि शेंगदाण्यामध्ये छान एकजीव होईल. आणि हे सुद्धा आपल्याला खूप जास्त वाटायचं नाही आहे, फक्त गूळ त्यामुळे मिक्स होईल इतपतच आपल्याला वाटायचं आहे. सगळे पदार्थ छान एकजीव झालेले आहेत. आता इथं मी एक मोठा चमचा तीळ घेते आणि ते यात घालते. अख्खे तीळ लाडूमध्ये दिसायला सुद्धा छान दिसतील आणि दाताखाली आलेला एखादा तीळसुद्धा चवीला छान लागतो. त्यामुळे हे तीळसुद्धा छान या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचे. तर आता हे मिश्रण तयार आहे. आता आपण लाडू वळायला घेऊयात. जर तुम्ही गोड कमी खात असाल आणि त्यामुळे गुळाचं प्रमाण जर कमी टाकलं असेल तर हे मिश्रण कोरडं होण्याची शक्यता आहे. तसं झाल्यास तुम्ही यामध्ये 1 चमचा तुपाचा घालू शकता. जरा तूप गरम करून यात 1 चमचा घालायचं, जेणेकरून लाडू वळायला सोपे जातील. तर आता इथे मस्तपैकी मी एक लाडू वळून घेतलेला आहे. अशाच प्रकारे मी बाकीच्या मिश्रणाचे सुद्धा लाडू बनवून घेणार आहे.
हे लाडू दिसायला अगदी छान दिसतात आणि खायलासुद्धा अप्रतिम लागतात. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी या संक्रांतीला नक्की ट्राय करा आणि कशी वाटली ती कमेंट्समध्ये नक्की कळवा. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच वऱ्हाडी चटकाला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.